नमस्कार मित्रांनो, पूजाच रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे। तर आज आपण बनवणार आहोत सर्वांची फेवरेट अशी चिकन दम बिर्याणी। तर त्यासाठी मी इथे 750 ग्रॅम चिकन घेतलेलं आहे। तर मी त्याला मॅरिनेट करून ठेवणार आहे। तर त्यासाठी मी इथे अर्धा लिंब घेतलेला आहे, 2 टेबलस्पून अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे। तर सर्वात अगोदर आपण त्यावरती अद्रक लसूणची पेस्ट आणि मीठ टाकून घेऊया। त्याचबरोबर आपण जे अर्धा लिंबू घेतलेलं ते सुद्धा यावर असं पिळून घेणार आहोत आणि हे व्यवस्थित त्याला चोळून घेणार आहोत। सर्व व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे। आता आपण हे 10 ते 15 मिनिटांसाठी बाजूला ठेवून घेणार आहोत। चिकनला आपण अद्रक लसूणची पेस्ट, लिंबाचा रस आणि मीठ लावून ठेवून घेतलं होतं। आता उर्वरित आपण काय काय साहित्य मॅरिनेशनसाठी वापरणार आहोत ते बघून घेऊया। इथे मी 1 वाटी तळलेला कांदा घेतलेला आहे, 3 टेबलस्पून तेल घेतलेला आहे, 1 मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे, 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याला मधून असे काप दिलेले आहेत। त्याचबरोबर 1 कप दही घेतलेला आहे आणि काही कोरडे मसाले घेतलेले आहेत। त्यामध्ये हाफ टीस्पून आपण घेतलेला आहे हळद, 1 टीस्पून गरम मसाला, 1 टेबलस्पून काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे, 1.5 टेबलस्पून आपण बिर्याणी मसाला घेतलेला आहे आणि 1 टीस्पून आपण धने जिरे पूड घेतलेली आहे। तर इथे मी एक बाउल घेतलेला आहे, तर त्यामध्ये मी हे दही काढून घेते। तर दही मी चमच्याने थोडंसं फेटून घेते असं। त्यामध्ये आपण सर्व कोरडे मसाले टाकून घेणार आहोत। तळलेला कांदा, हिरवी मिरची, तेल, बारीक चिरलेली कोथिंबीर। आता हे सर्व एकजीव करून घेऊया। सर्व जिन्नस एकजीव करून झालेले आहेत। आता आपल्याला यामध्ये चिकन ॲड करायचं आहे। आणि हे सर्व मसाले या चिकनला व्यवस्थित चोळून घ्यायचे आहेत। सर्व जिन्नस आपण चिकनला लावून घेतलेले आहेत। आता हे मॅरिनेशनसाठी आपण अर्ध्या तासासाठी बाजूला ठेवून घेणार आहोत। जोपर्यंत आपलं चिकन मॅरिनेट होते तोपर्यंत आपल्याला राईसची तयारी करून घ्यायची आहे। तर त्यासाठी मी इथे 2 कप बासमती राईस घेतलेला आहे। तर हा आपल्याला 3 ते 4 वेळा स्वच्छ पाण्याने वॉश करून घ्यायचा आहे। तर इथे राईस आपण छान वॉश करून घेतलेला आहे। तर त्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे। तांदूळ आपला बुडेल इथपर्यंत आपल्याला पाणी यामध्ये ॲड करायचं आहे आणि अर्ध्या तासासाठी तरी बाजूला ठेवून घ्यायचं आहे। साधारणतः अर्धा तास झालेला आहे। आपला राईस छान भिजलेला आहे। आता आपण त्यासाठी बाकीचे काय काय खडे मसाले वापरणार आहोत ते बघून घेऊया। तर इथे मी पाव चमचा जिरं घेतलेला आहे, 1 मसाला वेलची घेतलेली आहे, 2 दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत, सतकूर लिंबाचा तुकडा घेतलेला आहे, 2 ते 3 लवंग घेतलेले आहेत, 2 हिरवी वेलची, 5 ते 7 काळी मिरी घेतलेली आहे, 2 तेजपत्ता घेतलेले आहेत आणि मीठ घेतलेलं आहे। तर मीठ इथे मी 2 टीस्पून घेतलेला आहे। आपल्याला थोडं जास्तीचंच मीठ लागणार आहे। गॅसवरती मी एक भांड्यामध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे। तर हे 7 ते 8 कप पाणी आपण गरम करून घेतलेलं आहे। तर आता हे आपण जे खडे मसाले घेतलेले ते सर्व आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहेत। मीठ घेतलेलं ते सुद्धा आपण याच्यात टाकून घेणार आहोत। आणि जो आपण राईस धुवून घेतलेला तो सुद्धा आपल्याला यामध्ये ॲड करायचा आहे। आपण जे लिंबू घेतलेलं ते सुद्धा यामध्ये पिळून घेणार आहोत आणि हे साल सुद्धा यामध्ये टाकून घेणार आहोत, जेणेकरून आपला राईस छान पांढरा शुभ्र होईल। आणि अगदी हाफ टीस्पून मी यामध्ये तूप टाकून घेते, ज्याने राईस छान मोकळा होतो।
आता आपल्याला हे उकळवून घ्यायचं आहे। आपलं चिकन छान मॅरिनेट झालेलं आहे। आता आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे। तर त्यासाठी मी गॅसवरती एक जाड बुडाचं भांडं ठेवून घेतलेलं आहे। तर त्यामध्ये मी 2 ते 3 टेबलस्पून तूप ॲड करते। तूप आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे। तूप इथे गरम झालेलं आहे। त्यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन आपल्याला टाकून घ्यायचं आहे। तर सर्व चिकन आपण यामध्ये काढून घेऊया। चिकन आपल्याला यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला यामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही, कारण का चिकनला पाणी सुटतं। तर आपण हे मिक्स करून घेणार आहोत आणि यावरती झाकण ठेवून घेणार आहोत आणि मीडियम गॅसवरती आपल्याला हे चिकन फक्त 5 ते 7 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे। तर मी झाकण ठेवून घेते। इथे आपल्या पाण्याला छान उकळ आलेला आहे। तर आपल्याला हा राईस फक्त 5 ते 7 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचा आहे। पूर्णपणे शिजवायचा नाही आहे, आपल्याला 70 ते 80% आपण हा राईस शिजवून घेणार आहोत। तर इथे आपला राईस शिजलाय की नाही ते आता आपण चेक करणार आहोत। इझिली तुटला जातोय, तर इतपतच आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे। तर गॅस बंद करून घेऊया व हा राईस एका चाळणीवरती काढून घेणार आहोत आपण। या पद्धतीने पूर्ण पाणी आपल्याला याच्यातलं काढून घ्यायचं आहे। तर हा राईस आता आपण परातीमध्ये काढून घेणार आहोत आणि असा पसरवून घेणार आहोत, जेणेकरून याच्यामधली जी स्टीम आहे ती पूर्ण निघून जाईल। या पद्धतीने सर्व काढून घेऊया। 5 ते 7 मिनिटं झालेले आहेत। झाकण उघडून बघूया। तर इथे आपलं चिकन शिजलंय की नाही ते आपण चेक करणार आहोत। तर आपल्याला पूर्ण चिकन शिजवायचं नाहीये, हे बघा थोडंसं कचरट आहे, इतपतच आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे। तर मी इथे गॅस बंद करून घेते। आता आपण बिर्याणीचे लेयर्स लावून घेणार आहोत। तर चिकन मी खालच्या बाजूला व्यवस्थित असं पसरवून घेतलेलं आहे। तर त्यावरती आपण स्टीम केलेला राईस टाकून घेणार आहोत। तर व्यवस्थित आपल्याला असा हा राईस यावरती पसरवून घ्यायचा आहे। सर्व बाजूने आपण हा राईस व्यवस्थित असा पसरवून घेणार आहोत। तुम्ही बघू शकता इथे आपला राईस किती छान मोकळा झालेला आहे आणि आपला थोडासा एक 5 मिनिटांसाठी आपल्याला तो थंड करून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याच्यातली वाफ निघून जाईल आणि राईस तुटणार नाही, छान मोकळा होतो। त्यासाठी आपण हे 5 मिनिटांसाठी थंड करून घेतलेला आहे। तर असं व्यवस्थित आपण हा पसरवून घेतलेला आहे। त्यावरती आता तळलेला कांदा आपण टाकून घेणार आहोत। बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, बिर्याणी मसाला आपण थोडासा स्प्रेड करून घेणार आहोत। त्याचबरोबर 1 ते 2 टेबलस्पून आपण यावरती तूप घालणार आहोत, याने फ्लेवर खूप छान येतो। मी इथे 1 चमचा पाण्यामध्ये येलो कलरचा फूड कलर मिक्स करून घेतलेला आहे, तो सुद्धा मी यावरती थोडासा घालून घेणार आहे, जेणेकरून आपल्या बिर्याणीला कलर खूप छान येईल। आणि यावरती मी एक फॉईल घेतलेली आहे, तर ती अशी व्यवस्थित रॅप करून घेणार आहे, जेणेकरून त्याला आतून स्टीम व्यवस्थित बसेल। तर मी ही याला लावून घेते। आता आपण बिर्याणी शिजवून घेणार आहोत। तर मी गॅसवरती भांडं ठेवून घेतलेलं आहे। तर सुरुवातीला आपल्याला 5 मिनिटं फुल गॅसवरती
बिर्याणीला दम द्यायचा आहे। त्यानंतर 15 ते 20 मिनिटांसाठी आपण गॅस स्लो करून घेणार आहोत आणि छान बिर्याणी शिजवून घेणार आहोत। 10 ते 15 मिनिटांनंतर मी गॅस बंद करून घेतला होता। त्यानंतर बिर्याणी आपण 10 मिनिटांसाठी थंड करून घेतलेली आहे। तर आपण ही ओपन करून घेणार आहोत। तर आपण साइडच्या बाजूने चमच्याने असा राईस मोकळा करून घेणार आहोत। हे बघा, अजिबात आपला राईस इथे तुटलेला नाहीये आणि चिकन पण आपलं छान शिजलेलं आहे। तर आता आपण याची प्लेटिंग करून घेऊया। तर अशा प्रकारे इथे आपली चिकन दम बिर्याणी तयार झालेली आहे। बिर्याणी म्हटलं की तोंडाला पाणी आल्याशिवाय राहत नाही आणि त्यात चिकन दम बिर्याणी म्हटलं तर मग विचारूच नका। बिर्याणी खाल्ल्याशिवाय नॉन व्हेजिटेरियन लोकांचं जेवण पूर्ण होत नाही। चिकन दम बिर्याणी हा एक लोकप्रिय पदार्थ आहे। अगदी डिनर पार्ट्यांपासून ते रविवारच्या खास जेवणापर्यंत आपल्याला बिर्याणी कधी पण खायला आवडते। चिकन दम बिर्याणी भारतात नाही तर जगभरात लोकप्रिय आहे। लोक चिकन बिर्याणी फार आवडीने खातात। आज आपण अगदी सोप्या पद्धतीने बिर्याणी बनवली आहे। तुम्ही देखील आजची रेसिपी घरी नक्की करून बघा व ती कशी झाली आहे ते आम्हाला कमेंट करून सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा। लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी।